Hello students, welcome again. Today we have to see the numericals based on PV type of work. Yesterday we have seen what is PV type of work and expression for the PV type of work and the formula of PV type of work, that was W is equal to minus P external into delta V, or we can write it again like this: W is equal to minus P external into V2 minus V1. So there are some numericals based on this formula. So today we have to solve these problems. So first of all we will see the formula that we have to use in these numericals. So the formula is W is equal to minus P external into delta V, or you can use this formula also. W is equal to minus P external into V2 minus V1. Now we have to see the units for work done. Means W साठी आपल्याला युनिट पाहायचे आहे. तर W चं जे युनिट राहते, W चे दोन युनिट राहणार आणि ते म्हणजे dm क्यूब बार और W चे युनिट्स राहणार आणखी एकतर dm क्यूब बार राहील किंवा मग जूल राहील. जूल मध्ये सुद्धा आपण W चे युनिट म्हणजे वर्कचं युनिट आपण घेऊ शकतो किंवा dm क्यूब बार मध्ये सुद्धा घेऊ शकतो. तर आता पहा, dm क्यूब बार मीन्स काय होते? जूल. dm क्यूब बार चा मीनिंगच काय होणार? जूल. म्हणजे dm क्यूब बार इज सिमिलर टू द जूल और dm क्यूब बार मीन्स जूल. बरोबर आहे. तर आता 1 dm क्यूब बार इज इक्वल टू हाउ मच? जूल. तो 1 dm क्यूब बार इज इक्वल टू 100 जूल. जूल्स. येतं लक्षात? तर हे लक्षात ठेवायचं. 1 dm क्यूब बार इज इक्वल टू 100 जूल. परत पहा, आपण युनिट्स मध्ये काय पाहिलं? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि न्यूमेरिकल्स एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू ने खूप इम्पॉर्टंट असतात. तर आता युनिट पाहता आपण, वर्कचं युनिट पाहता आपण काय असते? dm क्यूब बार. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणते युनिट आपण यूज करू शकतो? dm क्यूब बार म्हणजेच आपण जूल सुद्धा लिहू शकतो. म्हणजे dm क्यूब बार हे जूलच्या बरोबर आहे. मग 1 dm क्यूब बार इज इक्वल टू किती? 100 जूल. 1 dm क्यूब बार इज इक्वल टू किती? 100 जूल. बरोबर आहे. सपोज 20 dm क्यूब बार असेल तर हाऊ मच जूल? किती जूल होणार? 20 मल्टिप्लाइड बाय 100 जूल. बरोबर आहे. जर सपोज तुम्हाला 10 dm क्यूब म्हटलं, 10 dm क्यूब बार इज इक्वल टू हाऊ मच जूल? तर किती होणार? 10 मल्टिप्लाइड बाय 100 जूल. अशा प्रकारे येतं लक्षात? क्लियर आहे सर्वांना? आता पहा, फर्स्ट वी विल सॉल्व दिस क्वेश्चन नंबर 1 or first numerical, that is 3 moles of an ideal gas. 3 moles of an ideal gas are expanded isothermally. एक्सपान्शनचं वर्क आहे. बरोबर आहे. एक्सपान्शनचं वर्क आहे. निगेटिव्ह आहे ना? ठीक आहे. आन्सर निगेटिव्ह आहे ना? त्याच्यानंतर आयसोथर्मल म्हणजे कॉन्स्टंट टेम्परेचर. आता या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला हे महत्त्वाचं आहे. फ्रॉम म्हटलं तर इनिशियल व्हॉल्यूम आणि dm क्यूब जर असला तर व्हॉल्यूमचं, dm क्यूब हा काय आहे? व्हॉल्यूमचा युनिट आहे. dm क्यूब, लिटर, ml, दीज आर द युनिट्स ऑफ व्हॉल्यूम. dm क्यूब इथे पण आहे, म्हणजे हे सुद्धा व्हॉल्यूमचं युनिट आहे. म्हणजे ह्याच्या दोन व्हॅल्यूज दिलेल्या आपल्याला, 15 dm क्यूब आणि 20 dm क्यूब. हे काय? व्हॉल्यूम आहे. मग कोणता व्हॉल्यूम V1 आहे, कोणता व्हॉल्यूम V2 आहे, म्हणजे कोणती व्हॅल्यू हे इनिशियल व्हॉल्यूम V1 ची आहे आणि कुठली व्हॅल्यू ही फायनल व्हॉल्यूम V2 ची आहे. तर ते कसं ओळखायचं? जर फ्रॉम म्हटलं तर पहिली व्हॅल्यू V1 असणार. फ्रॉम म्हटलं तर ती व्हॅल्यू काय घ्यायची? V1. फ्रॉम म्हटलं तर इकडे आपण गिवन घेऊ.
फ्रॉम जर म्हटलं तर ती व्हॅल्यू काय राहते V1 ची व्हॅल्यू राहते. कशाची व्हॅल्यू राहते V1. तर इथे क्वेश्चन नंबर 1 आपण सॉल्व करत आहे. क्वेश्चन नंबर 1 मध्ये गिवन काय काय आपल्याला, व्हॉट इज गिवन इन द क्वेश्चन. तर क्वेश्चन मध्ये आपल्याला फ्रॉम 15 dm³ टू 20 dm³ असं म्हटलंय, व्हॉल्यूम दिलाय. तर फ्रॉम ची जी व्हॅल्यू असेल, फ्रॉमच्या समोरची पुढची जी व्हॅल्यू असेल ती V1 ची असेल आणि 2 च्या पुढची जी व्हॅल्यू असेल ती V2 ची असेल. बरोबर आहे. कसं ओळखायचं, युनिट्स पाहायचे. फिजिक्स असो केमिस्ट्री असो, युनिट्स खूप इम्पॉर्टंट असतात. युनिट जर पाहिले आपण तर युनिट जे व्हॅल्यू देतात, बरोबर आहे, ते त्या व्हॅल्यू आपल्याला मग इझिली आयडेंटिफाय करते. जसं dm³ म्हटलं तर व्हॉल्यूम आहे, dm³ म्हटलं तर व्हॉल्यूम आहे. बरोबर आहे. इकडे बार म्हटलं तर प्रेशर आहे, एकदम आयडेंटिफाय करता येईल. बरोबर आहे. आपल्याला फॉर्म्युलानुसार काय पाहिजे, वर्क डन जर कॅल्क्युलेट करायचं आहे तर प्रेशर पाहिजे आणि व्हॉल्यूम पाहिजे. तर व्हॉल्यूम इथे मिळत आहे आपल्याला. फ्रॉम जर म्हटलं तर V1 आणि 2 च्या समोरची व्हॅल्यू ही V2 आहे. बरोबर आहे. म्हणजे आपल्याजवळ V1 आणि V2 च्या व्हॅल्यू झाल्या. V1 किती आहे 15 dm³ आणि V2 किती आहे आपल्याजवळ 20 dm³. बरोबर आहे. V1 आणि V2 च्या व्हॅल्यू मिळाल्या. नंतर पुढे प्रॉब्लेम रीड करा. ॲट कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर, प्रेशर किती दिला आपल्याला 1.2 बार. जर समजा ही लँग्वेज नाही लक्षात आली तर युनिट वरून लक्षात येते. बार म्हटलंय म्हणजे बार म्हणजे काय होते, बार म्हणजे काय होते, बार म्हणजे प्रेशर. बार हे प्रेशरचं युनिट आहे. बरोबर आहे. बार जर आलं तर कशाचं युनिट आहे, ते प्रेशरचं युनिट आहे. म्हणजे ही व्हॅल्यू कशाची आहे, प्रेशरची आहे. आणि जर आपल्याला कळत असली लँग्वेज क्वेश्चनची तर इथे दिलं आहे कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर. कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर म्हणजे काय होते, P एक्सटर्नल. कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर म्हणजे काय होते, P एक्सटर्नल. P एक्सटर्नल इज 1.2 bar. 1.2 bar. Now in the next part of the question, what is given? Estimate. Estimate म्हणजे काय होते, calculate. Estimate means काय होते, calculate. Estimate the amount of work done. काय calculate करायला सांगितलं, काय estimate करायला सांगितलंय, आपल्याला सांगितलंय कॅल्क्युलेट करायला अमाउंट ऑफ वर्क इन dm³ बार अँड इन जूल. म्हणजे आपल्याला वर्क कॅल्क्युलेट करायचं आहे कशामध्ये, टू फाइंड वर्क मीन्स W कॅल्क्युलेट करायचा आहे इन dm³ बार और इन जूल. म्हणजे dm³ बार मध्ये किंवा जूल मध्ये आपल्याला वर्क काढायचं आहे. तर अशा प्रकारे एकदा परत क्वेश्चन रीड करा. 3 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस. आयडियल गॅस किती मोल आहे आपल्याला मोलचं युटिलायझेशन करायचं नाही आहे फॉर्म्युलामध्ये, कारण फॉर्म्युलामध्ये ती टर्मिनॉलॉजी नाही आहे. ठीक आहे. तर 3 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस आर एक्सपांडेड. एक्सपांडेड म्हटलं त्याचंही काम नाही, पण आपल्याला आन्सर पॉझिटिव्ह रेन की निगेटिव्ह रेन तिथे लक्षात येते. एक्सपांडेड म्हणजे एक्सपान्शनचं वर्क होणार आहे तर ते निगेटिव्ह होणार आहे, म्हणजे आन्सर निगेटिव्ह यायला पाहिजे. त्यानंतर आयसोथर्मली म्हणजे ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. त्यानंतर फ्रॉम 15 dm³ म्हणजे फ्रॉम म्हटलं तर V1 आणि 2 च्या नंतरची व्हॅल्यू V2 dm³ असेल. आणि नंतर म्हटलं ॲट कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर. कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर ऑफ 1.2 बार. 1.2 बार मीन्स काय होते, ही जी व्हॅल्यू आहे दिस इज द व्हॅल्यू ऑफ प्रेशर. अँड नंतर म्हटलं एस्टिमेट द अमाउंट ऑफ वर्क डन इन dm³ बार अँड जूल. म्हणजे आपल्याला वर्क कॅल्क्युलेट करायचं आहे इन dm³ बार और जूल. नाउ वी कॅन सॉल्व दिस प्रॉब्लेम. सो सोल्युशन, सोल्युशन मध्ये काय लिहा, वी नो व्हॉट वी नो, W इज इक्वल टू काय असते मायनस P एक्सटर्नल इंटू V2 मायनस V1. काय यूज केला आपण, हा फॉर्म्युला यूज केला. W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू V2 मायनस V1. W is equal to minus P external into V2 minus V1. Now we can substitute the values. Value substitute करू शकतो.
आपण इतक्या लवकर व्हॅल्यू का बरं सबस्टिट्यूट करू शकतो, कारण आपल्याला व्हॉल्यूम पाहिजे डीएम क्यूब मध्ये, आणि व्हॉल्यूम जर डीएम क्यूब मध्ये असेल तर प्रेशर कशामध्ये पाहिजे आपल्याला, बार मध्ये. तर युनिट सेम आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली व्हॅल्यूज कॅन बी पुट अप इनटू द फॉर्म्युला. सो मायनस पी एक्सटर्नल ची व्हॅल्यू येते 1.2 बार, म्हणजे हे झालं -1.2 इनटू V2 मायनस V1 किती आहे, V2 किती आहे आपल्याजवळ 20 dm क्यूब मायनस V1 किती आहे 15 dm क्यूब, बरोबर आहे. -1.2 इनटू 20 मायनस 15 5. मल्टिप्लिकेशन करा, याचं मल्टिप्लिकेशन जर केलं आपण तर किती येते -6 dm क्यूब बार. आपण व्हॅल्यूज कोणत्या यूज केल्या होत्या, डीएम क्यूब बार च्या व्हॅल्यूज यूज केल्या होत्या, म्हणून याचं युनिट इथे वर्कचं युनिट काय येणार -6.0 डीएम क्यूब बार, काय येणार -6.0 डीएम क्यूब बार असं युनिट. पण आपल्याला डीएम क्यूब बार मध्ये तर विचारलंच आहे, पण त्याचं कन्वर्शन कशामध्ये करायचं आहे, जूल मध्ये, कारण जूल मध्ये सुद्धा वर्क सांगायचं आहे. वी नो सिन्स 1 dm cube bar is equal to 100 joule, therefore 6 joule means किती, तर त्याचं काय 1 dm cube bar म्हणजे 100 joule, तर 6 dm cube bar म्हणजे किती होईल, इथे लिहू आपण dm cube सॉरी w is equal to -6 into 100 joule, therefore 600 minus 600 joule, किती आला आन्सर -600 joule. In this way we can calculate the first question, first numerical like this, and its answer is in dm cube bar it is -6.0 किंवा 6 -6 dm cube bar, आणि जूल मध्ये -600 जूल. अशा प्रकारे हे न्यूमेरिकल सॉल्व्ह होईल. आय होप तुम्हाला लक्षात आलं असेल. आता त्यानंतर एक वेळा बघून घ्या तुम्ही, बघितलं काही डिफिकल्टी असेल तर सांगायचं मला नंतर, ठीक आहे. तर हा झाला फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर. त्यानंतर नेक्स्ट, नाउ सेकंड क्वेश्चन. दिसत आहे सगळं. आता पण सेकंड क्वेश्चन आता सेकंड न्यूमेरिकल पाहायचं आहे. त्याच्यामध्ये सरळ पहिल्यांदा म्हटलंय कॅल्क्युलेट द कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर. कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे, म्हणजे टू फाइंड काय झालं, टू फाइंड इज कॅल्क्युलेट करायचं आहे. तर आपल्याला पी एक्सटर्नल कॅल्क्युलेट करायचं आहे. कॅल्क्युलेट पी एक्सटर्नल, बरोबर आहे. रिक्वायर्ड टू कॉम्प्रेशन म्हटलंय. जसं इथे पहा एक्सपान्शन होतं तर मायनस मध्ये आन्सर आले, आता इथे कॉम्प्रेशन आहे तर प्लस मध्ये आन्सर आले, म्हणजे इथे क्लिअर होऊन जाते. म्हणजे तुम्हाला जेव्हा एक्झाम द्याल तेव्हा न्यूमेरिकल सॉल्व्ह कराल तर त्यामध्ये अशा आपल्याजवळ हिंट्स असल्या पाहिजे की ज्यानुसार आपल्याला समजलं पाहिजे की आपण जे आन्सर कॅल्क्युलेट करू ते बरोबर आहे की चुकीचं आहे. तर ह्या हिंट्स आहे. एक्सपान्शन म्हटलं तर निगेटिव्ह आन्सर आलं पाहिजे, कॉम्प्रेशन म्हटलं तर पॉझिटिव्ह आन्सर आलं पाहिजे, बरोबर आहे. वर्क ऑफ कॉम्प्रेशन आहे तर पॉझिटिव्ह प्लस मध्ये आन्सर येणार. आता बघा आपल्याला कॉम्प्रेस 2 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस फ्रॉम, अजून आपल्याजवळ काय आला, फ्रॉम व्हॉल्यूम ऑफ 25 dm क्यूब. फ्रॉम म्हटलं म्हणजेच काय ते, आणि dm क्यूब आहे. फ्रॉम म्हटलं आणि dm क्यूब असलं तर तो काय असेल v1. किती आहे v1, 25 dm क्यूब. How much is the value? 25 dm cube from volume of 25 dm cube.
पुढे काय दिलेलं आहे 2 13 dm3 2 म्हटलं तर काय ते V2 माहिती आहे तुम्हाला 2 म्हटलं तर किती यायला पाहिजे V2 किती आहे 13 dm3 बरोबर आहे पुढे काय दिलेलं आहे पहा when the work obtained is वर्क मिळाला म्हणते किती आहे वर्कची व्हॅल्यू 4862.4 जूल वर्कची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला 4862.4 जूल मध्ये बरोबर आहे अशा प्रकारे तर आपल्याला याला कशामध्ये कन्वर्ट करता येईल बार मध्ये पण कन्वर्ट करता येईल येतं लक्षात तर पहिल्यांदा आपण काय करू च्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू सोल्युशन मध्ये पहा परत एक वेळा प्रॉब्लेम पाहून घ्या तुम्हाला लक्षात आलं की नाही कॅल्क्युलेट म्हटलंय कॅल्क्युलेट करायचं म्हणजे टू फाइंड काय कॅल्क्युलेट करायचं द कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर रिक्वायर्ड टू कॉम्प्रेस कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे म्हणजे मायनस पी एक्सटर्नल कॅल्क्युलेट करायचं आहे आपल्याला रिक्वायर्ड टू कॉम्प्रेस 2 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस फ्रॉम म्हटलं तर V1 व्हॉल्यूम ऑफ 25 dm3 V1 झाला 2 म्हटलं तर V2 झाला 13 dm3 when the work obtained is 4862.4 जूल इतके जूल हे वर्क मिळालं आपण वर्कची व्हॅल्यू दिली आता सबस्टिट्यूशन करू आपण सोल्युशन बघा सोल्युशन मध्ये काय द्या we know PV type of work is W is equal to minus P external into V2 minus V1 त्याच्या व्हॅल्यूज पुट अप करू शकतो आपण W ची व्हॅल्यू किती दिली आहे आपल्याला 4862 याला बार मध्ये करता येते बार मध्ये करून घेऊ इथेच आपण बार मध्ये कसं करायचं जर समजा 1 dm क्यूब बार इज इक्वल टू 100 जूल होते तर 4862.4 जूल मीन्स किती dm क्यूब बार तर याला काय करावं लागेल आपल्याला किती होणार तर 4862.4 ला 100 ना डिवाइड करायचं तर ते काय बनवणार ते dm क्यूब बार बरोबर आहे 1 dm क्यूब बार इज इक्वल टू 100 जूल 1 dm क्यूब बार म्हणजे किती ते 100 जूल तर इतके जूल म्हणजे किती dm क्यूब बार तर त्याला आपण काय करू 100 ना डिवाइड करायचं तर dm क्यूब बार मिळते जे जूलची व्हॅल्यू आहे त्याला 100 ने डिवाइड केलं तर dm क्यूब बार मिळते सोप्यात सोपं जितकी व्हॅल्यू जूलची असेल जितकी ही व्हॅल्यू जूलची असेल x व्हॅल्यू ऑफ जूल ला जर समजा 100 ने डिवाइड केलं तर म्हणजे येणारी y व्हॅल्यू आहे ते कशामध्ये राहणार dm क्यूब बार मध्ये कशामध्ये राहणार ती dm क्यूब बार मग आता तेच आपण करू की इथे जर समजा x ची व्हॅल्यू किती आहे 4862.4 ते जूल मध्ये याला dm क्यूब बार मध्ये कन्वर्ट करायचं तुम्ही कशाने डिवाइड करून याला 100 ना किती येते याची व्हॅल्यू येते 48.624 dm क्यूब बार बरोबर आहे परत आम्ही म्हणू शकतो जी व्हॅल्यू आपल्याला जूल मध्ये दिली असेल आणि तिला कशामध्ये कन्वर्ट करायचं आपल्याला dm क्यूब बार मध्ये कन्वर्ट करायचं आहे तर त्याला कशाने डिवाइड करायचं 100 ना म्हणजे काय करा इथे तुम्ही 4862.4 डिवाइडेड बाय 100 dm क्यूब बार बरोबर आहे किती येणार ते 48.624 dm क्यूब बार
dm cube बार हे झालं w. टू फाइंड काय होतं आपलं, टू फाइंड p एक्सटर्नल. ठीक है, आपण प्रॉब्लेम सॉल्व करू. प्रॉब्लेम सॉल्व करताना we know w is equal to minus p external into v2 minus v1. बरोबर आहे. तर w ची व्हॅल्यू आपण लिहिणार आता ही वाली 48.624 that is equal to minus p external. आपल्याला कॅल्क्युलेट काय करायचं आहे, p external into v2 किती आहे 13 मायनस v1 किती आहे 25 dm किती होणार मायनस p external into किती येणार 12 किती येणार 12 48.624. therefore p external हे सॉरी हे माइनस येणार माइनस 12 माइनस इंटू माइनस प्लस होते माइनस p external is equal to minus 48.624 upon minus 12 minus minus cancel. तर p external is equal to किती आला वाचो हटेचा 0.0 12 पंच 60 12 पंच 60 24 ना 12 गुणा 24 म्हणजे अशा प्रकारे इथे करून टाकू. इथे 48.624 तर 12 ने डिवाइड केलं तर 12 48 मायनस 0 त्याला 6.0 6 2 12 पंच 60 0 2 12 24 म्हणजे p एक्सटर्नल किती आला 4.052 बार. हे झालं आन्सर. काय विचारलं होतं, कॅल्क्युलेट द कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर. दिस मच प्रेशर इज रिक्वायर्ड टू कॉम्प्रेस द 2 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस. तर आन्सर लिहून घ्या. तर पहा इकडे आपल्याला v1 काय दिलं होतं, v1 होता 25 dm3. v1 काय होता 25 dm3. v2 काय दिलं होतं आपल्याला 13 dm3 आणि वर्क कसं आहे कॉम्प्रेशनचं आहे म्हणून काय आलं प्लस आलं पॉझिटिव्ह आलं. त्यानंतर आपल्याला दिलं होतं वर्क डन होतं आपल्याला काय इथे वर्क डन होतं 4862.4. हे जूल मध्ये होतं. कशामध्ये होतं जूल. बरोबर आहे. याला कन्वर्ट करायचं आहे dm क्यूब बार मध्ये. तर काय करायचं 4862.4 ला 100 ने डिवाइड करायचं म्हणजे हे कशामध्ये कन्वर्ट होऊन जाईल dm क्यूब बार मध्ये. कशामध्ये कन्वर्ट होऊन जाईल dm क्यूब बार. ते कन्वर्ट झालं 48.624 dm क्यूब बार मध्ये. बरोबर आहे. मग ती व्हॅल्यू आपण इथे या फॉर्म्युला सबस्टिट्यूट केली. वर्कची व्हॅल्यू किती घेतली आपण 48.624 दॅट इज इक्वल टू मायनस p एक्सटर्नल जे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. v2 घेतला आपण 13 v1 घेतला 25. याचा जे सबट्रॅक्शन आलं ते आलं -12. किती आलं -12 आणि हे सुद्धा मायनस आहे. मायनस मायनस तसंही प्लस होते किंवा मग आपण जर ट्रान्सफर केलं तर -48.624 डिवाइडेड बाय -12. बरोबर. याला डिवाइड करेल तर p एक्सटर्नल किती आला 4.052 बार. दिस इज द कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर. तर हे सुद्धा इम्पॉर्टंट तिन्ही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे फॉर 2 मार्क्स. दिस इज ऑल्सो फॉर 2 मार्क्स. 2 मार्क्स साठी इम्पॉर्टंट आहे फ्रॉम एक्झाम्स पॉइंट ऑफ व्ह्यू. त्यानंतर लास्ट जे न्यूमेरिकल आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. थोडा लक्ष देण्याची आवश्यकता पण आहे.
क्वेश्चन नंबर 3. आधीचं 2 होतं, आता 3. क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 पहा, थोड़ा इम्पॉर्टंट है. 200 ml of ethylene gas and 150 ml of HCl gas were allowed to react at 1 bar pressure according to the reaction. Reaction given है आपल्याला C2H4 gaseous plus HCl gaseous gives C2H5Cl gaseous. यांनी काय म्हटलं मग कॅल्क्युलेट द PV वर्क, म्हणजे W कॅल्क्युलेट करायचं आहे, बरोबर आहे. W कॅल्क्युलेट करायचं आहे म्हणजे टू फाइंड आपल्याला लिहिता येईल इथे to find what to find PV type of work म्हणजे W कॅल्क्युलेट करायचं. मग राहिलं V1 V2 प्रेशर. प्रेशर दिलेलं आहे आपल्याला कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर अलाउड टू रिएक्ट ॲट 1 बार प्रेशर. 1 बार प्रेशर 1 बार प्रेशर 1 बार प्रेशर म्हणजेच काय होतं आपला P एक्सटर्नल दिलाय 1 बार. Now we require to know the volumes. आता रिएक्शन दिलेली आहे, जसं फॉर एक्झाम्पल आपण करू शकतो आपल्याला रिएक्शन काय दिलेली आहे C2H4 gaseous plus HCl gaseous gives C2H5Cl gaseous. This is 1 mole. याचे सुद्धा किती आहे 1 मोल. 1 मोल कुठे पाहू राहिला आपण हे असं स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशिएंट पाहा लागते समोरचे मोल. तर याचे सुद्धा किती आहे काही नाही म्हणजे काय 1 मोल आहे, बरोबर आहे. HCl चे कोएफिशिएंट काही नाही आहे म्हणजे HCl चा कोएफिशिएंट नाही आहे म्हणजे 1 आहे म्हणून 1 मोल. C2H4 चा इथे कोएफिशिएंट काही नाही आहे म्हणजे 1 मोल आहे म्हणजे हा 1 मोल हा 1 मोल आणि हा मोल. 1 मोल म्हणजे अमोल, ठीक आहे. तर अमोल म्हणजे 1 मोल. आता 1 मोल ऑफ HCl 1 मोल ऑफ C2H4 सोबत रिएक्ट होऊन काय बनवते 1 मोल ऑफ C2H5Cl बनवते. येतं लक्षात. म्हणून आता याचा HCl चा व्हॉल्यूम किती दिलाय 150 ml. किती दिलाय 150 ml. तर हे 1 मोल सोबत रिएक्ट होते म्हणून 1 मोलच तयार होते. तर आपण काय म्हणू शकतो की 1 मोल मीन्स 150 ml. 1 मोल मीन्स इथे किती 150 ml. 1 मोलचा व्हॉल्यूम किती आहे 150 ml म्हणजे 1 मोलचा व्हॉल्यूम झाला 150 ml. हा 150 ml याचा सुद्धा 150 ml सोबतच रिएक्ट होणार आणि हा 150 ml सोबत रिएक्ट होऊन किती बनवणार 150 ml. किती बनवणार 150 ml. म्हणून ह्या दोघांचा व्हॉल्यूम पहा इथे किती झाला 150 प्लस 150 किती झाला V1 इज इक्वल टू 150 ml प्लस 150 ml म्हणजे V1 झाला 150 ml प्लस 150 ml, बरोबर. म्हणजे किती 300 ml. 300 ml means 0.3 dm cube. 0.3 dm cube, बरोबर. 150 ml प्लस 150 ml कसं आलं एक वेळा बघून घ्या. इथे काही नाही आहे म्हणजे HCl च्या पुढे कोणताच कोएफिशिएंट नाही आहे, दिसून नाही राहिला म्हणजे किती आहे 1 मोल आहे आणि 1 मोलचा व्हॉल्यूम किती दिलाय 150 ml, बरोबर आहे. 1 मोलचा व्हॉल्यूम किती दिलाय 150 ml. मग हा 1 मोल याच्या 1 मोल सोबत रिएक्ट होते कारण याचे कोएफिशिएंट कमी म्हणजे कोएफिशिएंट जो आहे दिला नाही आहे म्हणजे किती आहे 1 मोल सपोज. तर हा 1 मोल या 1 मोल सोबत रिएक्ट होऊन 1 मोलच प्रॉडक्ट तयार होते, बरोबर आहे. मग याचा 1 मोलचा व्हॉल्यूम किती आहे 150 ml म्हणजे याचे व्हॉल्यूम किती घ्यायला पाहिजे 1 मोलचा व्हॉल्यूम 150 ml. म्हणून अशा प्रकारे 150 ml प्लस 150 ml gives you 300 ml आणि ml न घेता आपल्याला काय घ्यायचं आहे dm क्यूब. तर dm क्यूब म्हणजे किती 1 लिटर. लक्षात ठेवायचं 1 dm क्यूब इज इक्वल टू 1 लिटर, बरोबर आहे.
1 लिटर आणि 1 लिटर म्हणजे किती ml 1000 ml 1 लिटर मीन्स काय ते 1000 ml येतं लक्षात मग 1000 ml मीन्स किती होते 1 dm³ तर 300 ml मीन्स किती होणार 300 डिवाइडेड बाय 1000 dm³ बरोबर आहे या 300 ला कितीने डिवाइड केलं आपण 300 डिवाइडेड बाय 1000 dm³ 300 डिवाइडेड बाय 1000 dm³ म्हणजे किती 0.3 dm³ बरोबर आहे म्हणून आपण इथे किती लिहिले 0.3 dm³. परत सांगतो तुम्हाला 1 dm³ म्हणजे 1 लिटर आणि 1 लिटर म्हणजे 1000 ml 1000 ml म्हणजे 1 dm³ तर 300 ml म्हणजे किती dm³ तर ते जास्त नाही लक्षात आलं चालते मग ml चं dm³ बनवायचं तर काय करावं लागेल तुम्हाला 300 ला 1000 ने डिवाइड करावं लागेल मग 300 ला 1000 ने डिवाइड केलं तर किती येते 0.3 dm³ किती येते 0.3 dm³ हा झाला आपला V1. आता पाहिजे आपल्याला V2 म्हणजे प्रॉडक्ट रिएक्टंट V1 कोणाचा होता रिएक्टंट मध्ये दोघं जण होते पण हा प्रॉडक्ट आहे याचा व्हॉल्यूम काय राहणार V2 चा व्हॉल्यूम 1 मोल प्रॉडक्ट चा व्हॉल्यूम V2 किती राहणार 150 ml किती राहणार 150 ml का बरं कारण 1 मोल तयार झाला तर 1 मोल चा व्हॉल्यूम किती फिक्स झाला 150 ml म्हणून इथे किती लिहिणार आपण V2 is equal to 150 ml that is equal to 150 divided by 1000 dm³ that is equal to किती होणार 0.15 dm³. अशा प्रकारे आता आपल्याला फॉर्म्युला काढायचा आहे सोल्युशन मध्ये सोल्युशन वी नो आपल्याला माहितच राहते आहे की नाही वी नो काय we know W is equal to minus P external. W is equal to minus P external. W is equal to minus P external. झाला का फॉर्म्युला नाही into V2 minus V1 minus P external ची व्हॅल्यू किती आहे 1 बार म्हणजे हा -1 मल्टीप्लाइड बाय V2 किती आहे आपल्या जवळ V2 आहे 0.15 किती आहे 0.15 माइनस V1 किती आहे 0.3 कॅल्क्युलेट करा किती येणार -1 into 0.15 माइनस 0.3 किती येणार -0. 0.15 हाँ इकडे लक्ष द्या 0.15 माइनस 0.30 बरोबर आहे म्हणजे किती होणार -0.15 तर काय होणार माइनस इंटू माइनस प्लस होणार 0.15 that is W dm³ बार इथे काय यूज केलं युनिट कसं माहित होईल dm³ यूज केला व्हॉल्यूम कशामध्ये यूज केला आपण dm³ मध्ये 0.15 dm³ 0.3 dm³ आणि इथे 1 बार म्हणजे dm³ बार पण याला आणखी आपल्याला कन्वर्ट करता येते कशामध्ये जूल मध्ये कसं करतो आपण कन्वर्ट दिलेल्या व्हॅल्यूला आपल्याला माहित आहे 1 dm³ बार मीन्स 100 जूल तर 0.15 dm³ बार मीन्स किती होईल मल्टीप्लाइड बाय 100 जूल तुम्हाला सांगितलं dm³ बारचं जूल करताना लिहून घ्या dm³ बारचं जूल मध्ये कन्वर्ट करताना 100 ने मल्टीप्लाय करा परत सांगा dm³ बारचं जूल मध्ये कन्वर्शन करताना 100 ने मल्टीप्लाय करा तर जूल मध्ये व्हॅल्यू कन्वर्ट होईल बरोबर आहे
इथे लिहून देतो. dm³ बारचं कन्वर्शन कशामध्ये करणार आपण, जूल मध्ये. तर दिलेली जर व्हॅल्यू x असेल तर x मल्टिप्लाइड बाय काय करायला लागेल आपल्याला 100. तर ती व्हॅल्यू कशामध्ये कन्वर्ट होऊन जाईल, जूल मध्ये. म्हणजे dm³ बारचं कन्वर्शन कशामध्ये झालं, 100 मध्ये. सपोज फॉर एक्झाम्पल 20 dm³ बारचं कन्वर्शन आपल्याला जूल मध्ये करायचं आहे. तर मी काय करणार, देअरफॉर 20 मल्टिप्लाइड बाय 100 जूल झालं अशा प्रकारे. आणि जेव्हा जूलचं कन्वर्शन आपल्याला कशामध्ये करायचं आहे, dm³ बार मध्ये कन्वर्शन करायचं आहे. तर कसं करणार, समजा आपल्याला 1000 जूल दिलेले आहे, 20,000 जूल. तर याचं कन्वर्शन आपल्याला dm³ बार मध्ये करायचं. मी काय करणार, 2000 जूल डिवाइडेड बाय 100. बरोबर आहे. ही व्हॅल्यू कशामध्ये आली आता, dm³ बार मध्ये. म्हणजे जूलचं कन्वर्शन dm³ बार मध्ये करताना 100 ना डिवाइड करा आणि dm³ बारचं जूल मध्ये करताना 100 ना मल्टिप्लाय करा. तर आपण 100 ना मल्टिप्लाय केलं तर जूल झालं. नाही लक्षात आलं तर परत का जावे, एवढं लक्षात, एवढं कन्वर्शन करणेच इम्पॉर्टंट असते. न्यूमेरिकल खूप सोपे असतात केमिस्ट्रीचे, फक्त हे जे कन्वर्शन आहे हे इम्पॉर्टंट असतात. त्याच्यासाठी परत व्हिडिओ पहा, आळस करू नका आणि रेग्युलर व्हिडिओ पहा. जर मी प्रत्येक वेळेस सांगतो मी ऐकत नाही. 100 ने जर मल्टिप्लाय केलं तर किती आन्सर येईल, 15. बरोबर आहे, 15 जूल वर्क. बरोबर आहे. So students, today we have seen the numerical part of the thermodynamics based on PV type of work, that is on the formula W is equal to minus P external into V2 minus V1 or delta V. I hope तुम्हाला हे सगळं समजलं असेल. पण याच्यातल्या मी काही गोष्टी इकडे ज्या लिहिलेल्या आहेत थोड्या परत पाहून स्वतःच्या हातांनी मराठीत लिहा की कन्वर्शन करताना काय होते. म्हणजे याचं कन्वर्शन याच्यामध्ये करताना कितीनं मल्टिप्लाय करावं लागते ते मराठीत लिहा किंवा मग कितीनं डिवाइड करावं लागते हे मराठीत लिहून ठेवा. कारण 2-3 महिन्यानंतर ते आठवत नाही. म्हणजे लिहिलं असलं तर पटकन एका मिनिटात रिवाइज होते, रिकॉल होते. ठीक आहे. तर थँक्यू सो मच. थँक्यू.